नमस्कार मी डॉक्टर पंकज जी घेवारे लोकप्रिय अशा त्र्यंबकराज ज्योतिष या युट्यूब मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय प्रत्येक घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे याचं कारणही तसे म्हणजे सर्वांना आवडणारी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना मनाला सुख आणि समाधान देणारी ती म्हणजे दिवाळी येत्या या दिवाळीमध्ये सर्वांनी अत्यंत आनंद घ्यायचा आहे परंतु आनंद घेत असतानी आपण कुठल्या देवतेचं पूजन करावं किंवा कुठल्या मंत्राचं श्रवण करावं हे मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे सर्वांनी जर या दिवाळीमध्ये महालक्ष्मी अष्टकाचं पठण केलं आणि श्रवण जर केलं तर त्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर लक्ष्मी मातेची कृपा ही बरसत राहणार आहे लक्ष्मी माता ही कृपा करत राहणार आहे तर चला तर मंडळी आपण लक्ष्मी अष्टकाचा पाठ करूया ज्यांना येत असेल त्यांनी पठण करायचं आहे ज्यांना येत नसेल त्यांनी श्रवण करायचं आहे बघा सर्वांनी लक्ष्मी मातेच्या फोटो समोर बसायचंय संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये आणि या लक्ष्मीच्या अष्टकाच्या पाठाला सुरुवात अथ लक्ष्मी अष्ट ओं नमस्ते स्तु महामा श्रीपीठे सुरपूजि शखचक्र गदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूडे कोलासुरभयङ्करे कुमारे वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तुति सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदृष्टभयङ्करे सर्वदुःखहरे देवे महालक्ष्मी नमो स्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भोक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तु ते अद्यान्तरहिते देवे अद्यशक्तिमहेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी ते पदमासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिनी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमो श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्तिते जगन्मातर् महालक्ष्मी नमो स्तुते महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सुंदर असं लक्ष्मी अष्टके बघा सर्वांनी म्हणायचं आहे अकरा वेळेला याचा पाठ करायचा आहे मग बघा लक्ष्मी माता तुमच्यावरती कृपाच कृपा करणार आहे मंडळी हे जे मी तुम्हाला उपाय सांगत असतो आपले सर्व काम असेल व्यापार असेल उद्योगधंदा असेल हे सर्व प्रथम करायचं आहे आणि त्यातनं मिळून जो काही वेळ मिळेल तो भगवंताला अर्पण करायचा आहे देव सांगत नसतो तुम्ही सर्व काम धंदे सोडा आणि माझं पूजन करा परंतु ज्या प्रमाणात जेवणं महत्वाचं आहे चांगले वस्त्र महत्वाचं आहे दिलेला आहे या परात्पर अखिलेश्वर भगवंताला दिवसात एक क्षण जरी शरण गेलो तरी त्याची कृपा आपल्यावरती झाल्याशिवाय राहणार नाहीये सर्वांनी लक्ष्मी पूजनाला या अष्टकाचं पठन करा लक्ष्मी माते की जय